मी तुमच्यापर्यंत पोहोचायले का? माग माझा आवाज यायला का? तिकडं कोण दाबला रे माझा आवाज? कोण घुसला माझ्या मेळाव्यात? हळूच वायर कोणीतरी बंद केली दिसतंय, पण माझा आवाज आता कोणी दाबू? माझा आवाज आता कोण? ए तुम्ही वळवळ करू नका रे. कोणी दाबू शकणार? पण तुम्ही गप्प बसलात तर मागच्याला ऐकू रे. तू गप रे संतोष, बस खाली.